प्रप्रथम जावनो आमेगेले गुरु महाराजाले चरणारविंदाक वंदन कोरनो तंगले आशीर्वाद मगुनो तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत श्रीला प्रभुपाद हंगेले चरणारविंदाक कोटी कोटी नमस्कार कोरनो तंगले आशीर्वाद मगुन घेतस आणि अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक साष्टांग नमस्कार कोरनो आजी मानव जन्म तज्जे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले सत्संग आमका ये श्रीमद भागवताचे महाजनाले कुमार सनकादि कुमार हंगेल काणिया मुखांतर आमके सत्संग मेळतस. हरे कृष्णा. आमगेले सत्संग नाम सगळाके गोत्तस भागवत पुराण कोंकणी म्हणून. इतक भागवत पुराण कोंकणी म्हणून गल्ला विंगड कंचे पुराण नाव की विंगड अन्य नाव कंचे गाली इतक म्हणून आम्ही 1 मिनिट आलोचन करूयात. इतक म्हणल्यारी भागवत म्हणल्यारी दोन अर्थस. एक दिव्य शास्त्र जावन आशिल्ले ते श्रीमद भागवत आणि एक भागवत म्हणल्यारी हे शास्त्र वाजून ते मना करून घेवन तज्जे नीती नियम इन्स्ट्रक्शन्स पुरा मना करून घेवन तसले नमने एक जीवन शैली आपल्या जीवनांतू ते आचार कोरनो कोण करत की तसले भक्ता के भागवत म्हणतात. आता जनरली कोणाके ऐकलेक निमगैलारी दावाल कितले अवतारस म्हण निमगैलारी कोणी एक सांज चरडाल तुकुनु कसं म्हणचे म्हळ्यारी दशावतार म्हणून सांग तुकून आम्ही ऐकलेले दशावतार. तशी पळोवचे गेल्यारी दावान 10 अवतार मात्र वे घेतले. दशावतार म्हळ्यारी नाही समुद्रा कितले बबल्स येता तितले अवतार देव कान घेतीलस. अपास आणि डेली प्रत्येक जीप बेरेनी मन अंती देव अवतार घेतस. ते देखून त्यानंतर लीलावतार गुणावतार पुरुषावतार अशी मस्त अवतार दावान कान घेतीलस. हे सकड आमका भागवतांतो श्रीमद भागवतांतो लीलावतार म्हणून 24 अवतारा विषय दावान सांगला. हे भागवत बरेल कशी वेदव्यासो 17 पुराण बरोन तक्का मन समाधान ना अशांत जावन सरस्वती नईचे तीरांतू बैसून आलोचन करताना ते नारदो गुरुल रूपार येऊन तांक उपदेश करता. ते नारद सांगता व्यासाक वेदव्यासाक तू पुता मस्त शास्त्र बरोवन असो पुरो फिलॉसॉफी बरोवन असो पुरो जल्लेरी कृष्णाक होगळसीन तू खई कृष्णा लीले खई सांगिल ना तागेला भक्तांगल काणी खई सांगिल ना. हे देखून तू आणि बरोच जलरी ते कृष्णाक होगळसून बरो का म्हणून सांगता. ते प्रकार गुरुन सांगिल प्रकार श्रीमद भागवत वेदव्यास भगवंत बरयता. ते देखून हे महापुराण अंतू पुराचे एसेन्स सार म्हणतात सारस. हे पुराण अंतू रायू. हे देखून हे विशेष अंतू आमका 24 लीलावतारा विषय भगवंताले मेळता. तंतू फस्ट नाव येवचे हे सनकादि कुमारांगेले. ते देखून आमका आजी सनकादि कुमारांगेले काणी भागवतांत कशी येता ते मना करून घेऊया. भागवतांतो
महाजन बार जणस म्हणून यमधर्मरायो तगेले असिस्टन्स आले की यमदूत आले की सांगता ते यमदूत अजामेळाले आत्म तांडो नाडो वताना ते विष्णुदूत तक आड येतांती तंका ಎದುರ್ಸುಚೆ ಜಾಯ್ನ ते ವಿಷ್ಣುದೂತಾಕ ते वेळारी यमदूत येऊन यमाले निमगैतांती स्वामी आमका आज हत्तुಕೊಳ್ಕ हे लोकाचे बद स्वामी कोण तू नंत विंगडेकलं नियंत्रक असवे या लोकांतो दोन स्वामी असू साध्य ना कोण म्हणून सांग म्हणताना ते यमान तांका उपदेश दिताना ते मध्येंतू अंगा सांगता भार जण भक्त संती तंक महाजन म्हणतांती कोण सकडते स्वयंभोर नारद शंभो कुमार कपिलो मनु प्रल्हादो जनको भीष्मो बलेर्वय्यासिकीर्वयम् बळे बार जण महाजन संती तन्नी they are the knowers of ultimate truth तंका भगवत तत्व कसं म्हणून गोत्तस त्यांनी महाभक्त दवाले म्हणून सांगता ते देखून होता की त्यांनी तेच धर्म म्हणून सांगता ते देखून महाजन कोण म्हणून आम्ही सुरवेर मना करून घेऊ का आजी आमगेले भागवत पुराण कोंकणी सत्संगाचे ना कसं केलं म्हणा मी बार शनिवारा या महाजनाल्या विषयी सत्संग करून दवरला भारी एक चंद एक आयडिया आहे प्रति एक शनिवार एक महाजनाल विषयी कहाणी ऐकूचे आणि तंतुकून आमक कसं आमगेले चांग मिळता ते आम्ही मना करून घ्यायचे आजी आम्ही सनकादी कुमारांगेल कहाणी ऐकत संती ये सनकादी कुमारांगेल कहाणी ऐकू का जलरी त्यांनी महाजन म्हणली ना महाजनालेंतू एक तनी ते महाजन कोण म्हणून आम्ही सुरू येरी मना करून घेऊ का महाजनाल विषय उल्लोच म्हण जलरी आम्ही श्रीला प्रभुपादा लेक्चर सांगतो मस्त कडन प्रभुपादाना महाजन म्हणून सांगेलस ತಂಗೆಲ್ಲ 1961 ನಾಚೆ 62 64 अशी कंटिन्यूस प्रति काही सकडतानी अमेरिका ಅಂತ जावो फ्रान्स ಅಂತ जावो गोरखपुर ಅಂತ ते यंग प्रत्येक लेक्चर्स ಅಂತ इतंगले तनी सांगेलस महाजन येन गतास पंत म्हणून सांगेलस ते देखून महाजन कोण म्हणून आम्ही सुरेर मना करून घेऊया महाजन येन गतास पंत म्हणल्यारी महाजन म्हणल्यारी कोण परंपरा सिस्टम फॉलो करत की त्यांनी महाजन परंपरा जाव का कश्मलरी वैदिक शास्त्र प्रकार बार महाजन संती तंतु ब्रह्मचारी संन्यासी मात्र नाही गृहस्थयस त्याजर तू कसले ब्रह्मचारी आणि संन्यासी मात्र जाव का म्हणणा गृहस्थ जलरी जाता जलरी भगवत विज्ञान जाव का कोणाले परिशुद्ध भक्ती सेवेंतो भगवंताले अंतरंग शुद्धी जल्ला की कोण भगवंताले तत्व भगवंत धर्म भागवत धर्म ते परम सत्य मना करून घेतला की त्यांनी महाजन आता ब्रह्म सुरवेरचे महाजन ब्रह्मान ತಂಗೆಲೆ ಬ್ರಹ್ಮ ಸಂಹಿತಂತೂ ಪ್ರೇಮಾಂಜನಚ್ಚುರಿತ ಭಕ್ತಿ ವಿಲೋಚನೇನ ಸಂತಃ ಸದೇವ ಹೃದಯೇಷು ವಿಲೋಕಯಂತಿ ಯಂ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರಮಚಿಂತ್ಯ ಗುಣಸ್ವರೂಪಂ ಗೋವಿಂದಮಾದಿ ಪುರುಷಂ ತಮಹಂ ಭಜಾಮಿ. हे बदजलरी महाजन त्यांनी साक्षात्कार केला मन आणतो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स ये महाजनाले कोण मनांतो श्याम सुंदराक ते
प्रेम म्हणलेले ते भक्ती प्रेम म्हणलेले काज्जळ लावून दोळ्याक सदैव तांगेल हृदयांतू दवरून घेवन कोण पळयत की ते भगवंताक त्यांनी महाजन तक कसं कोरका तक्का प्रभुपादान सांगला ये परंपरा सिस्टम फॉलो कोरका भगवत तत्व मना कोरंगा घेवका जाल्यारी ये धर्म मना करून घेवका जाल्यार साधारण जन जायना धर्मम तू साक्षात भगवत प्रणीतम म्हणून सांगला भगवंतान धर्म कसले म्हणून सांगिलच ते मनुष्य समूह जवो देवतेक जवो ऋषी जवो सिद्धांक चारणांक गंधर्वांक कोणाकही ते तत्व मना करून घेवचक साध्य जायना महाजन मात्र साध्य धर्मस्य तत्वम निहितम गुहायाम भारी एक गुह्य जावनशील एक शास्त्र ते तर कशी मना करून घेवचे ते मना करून घेवका जाल्यारी प्रभुपादान सांगचे परंपरा फॉलो कोरका परंपरा फॉलो केल्यारी ऑटोमॅटिकली ते येता ते परंपरा फॉलो करची म्हळ्यार कसं कोरका कोण आमगेले आचार्यस्की पूर्वाचार्यस्की तांगेले तांकां खाली आमी अनुसरण कोरका अनुसरण केल्यारी तांगेले मिजन तांगेले आंदोलनांतू तांणी कसले अभिष्ट करतांती अत्पळा आमगेले श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले श्री चैतन्यान श्री चैतन्य महाप्रभुन कसली भूतलेंतू भूंतू कंच अभिष्ट घेऊन स्थापित केली आंदोलन नाम संकीर्तन वाडोचेक ते मना कोरून घेवन तक्क अनुसार आम्ही आमगेले जीवन शैली कोरका ते देखून खाली आम्ही तका फॉलो केल्या पुरो परंपरेक अनेक एक स्ट्रेस दिवचे कसं म्हणल्यारी प्रभुपादान महाजन म्हणल्यारी प्रत्येक लेक्चरांती तांगेले तांणी सांगिल्लें सर वन हू इज रेडी टू सॅक्रिफायस एव्हरीथिंग फॉर द सेक ऑफ द लॉर्ड ही इज ए महाजना म्हणून प्रभुपादान सांगिल्लें तांगेले लेक्चर्स अंतू कोण प्रत्येक तांगेले त्याग करूक तयार असन की उदाहरणक आम्ही त्याग की कसले करताना आमकां माय तिगेले नेट्ट उड्डयता हा एक गिरायकी मिगेल हाता तुकून चुकतस यो मिगेले हाता तुकून चुकतस यो मिगेले की म्हणून सूख दित्ती अन्नाजेले कष्ट दिता सूख दिवन आपणेला तांडयता दुःख दिवन ते तुकून चुकयता दवालांक तुकून मस्त आमकां प्रॉब्लम्स येवचे पुरो जाल्यारी एक उदाहरण सुमार महाजना पुरा तशीची जाल्यारी प्रल्हादाल तुमकां सांगले उग्गी मना वता सान तुकून आमी आयकलेले काणी प्रल्हादाले कितले कष्ट जाला जाल्यारी मागशे इल्ला ते मात्र न्ही प्रल्हादाले दुराची तागेले अन्नाक पोट पिसून दवान जीश मारले जाल्यारी कसले उलयले ना प्रल्हादान एबॉमिनेबल नुतरपची म्हणल्यारी तागेले दावाले दुर अपराध ते जाल्यारी कसले उल्लोचना इतक म्हळ्यारी दावाल कोशिश देव करतस बली महाराजू ताका ते शुक्राचार्यान सांगले देव तो साक्षात पर विष्णू तो ताका हे दिव नका कसले प्रॉमिस दिव नका म्हणून सांगले जाल्यारी दावाल कितेर जावन बली महाराजान तागेल गुरुल कनेक्शन ताय चुकयले तशी प्रत्येक दावाल कितेर कोण सॅक्रिफायस करता तो महाजनू आता तुमका एक नमुनशे एक आयडिया मेळना सो पुरो महाजन म्हळ्यार कसले म्हणून आता मी आमगेले सनकादी कुमारांगेले काणयेंतू रिग्या तांणी खंय तांगेले जल्म घेतले तांणी कशे आशिल्ले ती सान कशे आशिल्ले तांणी मागीर तांणी कसं केल्ले कसं करता तांणी तांगेले जीवनांतू म्हूण सांगून हे आमी मुखार सोया सनकादी कुमारांगेले काणी महाविष्णून सृष्टी सूर करताना तांगेले नाभी तुकून कमल उद्भव जाता आणि त्या कमला भितरी ब्रह्म जन्म घेता ते नंतर महाविष्णू कसं सांगता म्हळ्यार ब्रह्मा लगी पुता आणि मुखारी तू सृष्टी मुखार सुका म्हणून सांगता ते वेळारी ब्रह्माक अज्ञान गोतना कशी
सृष्टी मुखार सुचे म्हणून कशी मुखार सुचे म्हणून आलोचन कोरनो अज्ञान तुकानो ब्रह्माले अविद्ये मोह महामोह तामिस्र अंधतामिस्र म्हणून अशी 5 पाप सृष्टी जत्ता ते पळोवन ब्रह्माक भारी बेजार जाता आपल्याला आता तुकून सुरवेरची 5 सृष्टी समजायनी मिसलीडिंग जाल्ले जनाक म्हणून सांगून अज्ञान तुकन सुरू केलेले ते सृष्टी अज्ञान वृत्तय म्हणून ब्रह्म कसं करता भगवंताले ध्यान करता ध्यान कोरनो मागीर येवपा सेकंड सेट ऑफ सृष्टी सूर करता सेकंड सेट ऑफ सृष्टीन तू सुरवेरी मानस पुत्र जावन मनातुकून येवचे ब्रह्माले आमगेल्या आईचे काणयेचे हिरो सनकादि कुमारास ते सनकादि कुमारासल काणी आम्ही आजी ऐकूया तशी ये सनकादि कुमार कशी म्हणल्यारी झालेल कुडले ब्रह्मान ते चेरडुवाले सांगले चेरडुवा तुम्ही आणि मेगेल सृष्टी मुखार सुका म्हणून सांगले त्यांना सनकादि कुमारान सांगले ना ना आमक जायना आमगेले इच्छी कसं म्हणल्यारी मोक्ष धर्म आम्ही दवाल वासुदेव परायण वासुदेवाल वैरी आम्ही आसक्त जाऊन जाल्ले आमगेले ते पुरा हृदय आणि आत्म पुरा वासुदेवा दीम जाल्ला आम्ही आणि ऐहिक ऍक्टिव्हिटीज आणतो क्रियेंतो आम्ही नांती आम्ही वत्तांती दावा पळोचेक म्हणून सांगून त्यांनी बाहेर सरतांती ते देखून कसं जात म्हणल्यारी तांका खंय वचेत मुग्ध मन केदन पळयल्यारी त्यांनी तांका 5 वर्स त्यांनी हरी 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 म्हणत सुचे आणि सत्संग करचे त्यांनी केदनाय सदा वैकुंठ निलया हरी मात्रैक जीविना लीलामृत रसोन्मत्ताः कथा मात्रैक जीविनः ತಂಗೆಲೆ सदा वैकुंठ निलय केदनाय वैकुंठ ಅಂತೂ सुचतनी आणि हे कसले लीलामृत रसोन्मत्ताः लीलेची ತಂಗೆಲೆ केदन पळयल्यारी दावा लील पळोचे लील सांगचे येची जल्ले आणि हरी कथ सांगचे हरी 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 म्हणून सांगचे त्यांनी कथा मात्रैक जीवन दवाले काणी मात्र ತಂಗೆಲೆ ಲೈಫ್ सगळे तंग ಲೈಫ್ काणी सांगचे ऐकूचे एकल्यान वयर बसल्यार स्पीकर जावन वरलेल तेक जणान काणी ऐकूचे मागीर एकल्यान वयर बसल्यारी वरलेल ती तेक जणान सत्संग अशी करतशिले त्यांनी एकले स्पीकर जाल्यारी वरलेल तेक जणान ते देखून केदन पळयल्यारी हरी कीर्तना तत्पर मागीर हरी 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 म्हणल्यारी केदना यंग असता के दावाल नाव कळल्यारी ते देखून काही त्यांनी केदनाय 5 वर्सां त्याकडे दांडपणांती कशी हरिही शरणमेवं हि नित्यं येषा मुखे वचः कोणाले तोंडांतो केदनाय हरी शरणम हरी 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 म्हणून सांगता की नित्यं येषा मुखे वचः कोणाल तोंडांतो केदनाय नित्य असत की अतः काल समादिष्ट जरायुष्मान न बाधते तंका जरा मंतारपण ना म्हणंगा पद्म पुराणांतो सांगतांती हे श्लोक तुमका पद्म पुराणांतो सोदल्यार मेळता पद्म पुराणांतो भागवताचे महात्म्य सांगला तांतो अस ते देखून केदनाय हरिशरणम म्हणल्यार देखून त्यांनी जरायुष्मान न बाधते तांका जर केदनाय पंतारपण केदनाय तांका बाध केलेल ना ते देखून त्यांनी केदनाय विहार करत सुचे ते विहार करता एक पंता त्यांनी ये ऐहिक लोकातून हगूर वैर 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 वतांती अनेक कसं म्हणल्यारी हंगेल विषयांतू एक काणी हंगेल मित्तन एक नवेक संप्रदाय सूर झाला कुमार संप्रदाय म्हणून तुम्ही ऐकून असं पर 4 संप्रदाय सतांतो
एक कुमार संप्रदाय म्हणून ते आमगेले सनकादी कुमारान सुरू केलेले. त्यांनी ऊर्ध्वलोकातून एक पंता तोग्गू अनंत शेषालगी येतांती. कशी गंगा नदी ಮೂಲಕ येतांती. गंगा नदी ಮೂಲಕ येतान ತಂಗಲೆ जट पुरा वल्ली जावन असता आणि तो घेऊन पळयताना अनंतो ध्यान अर्बेसला. अनंतो ध्यान अर्बेसताना त्यांनी येऊ नमस्कार घालून वासुदेवाल विषय आमक सांगून देऊ का, आमक भागवत धर्म सांगून देऊ का म्हणून तांका गुरु जावन मागून घेतांती. त्यांना ते अनंत शेषानं संकर्षणानं हंका 4 जणा काही उपदेश दिलेलस. ते उपदेश त्यांनी मागीर सांख्यायन दितांती. सांख्यायनानं मागीर पराशर दितांती. ते प्रकार हक्का सनकादी संप्रदाय आजी निंबार्क संप्रदाय म्हणतात. ते निंबार्क संप्रदाय नाजलरी कुमार संप्रदाय म्हणून सांगतात. ते प्रकार ये आमगेल सनकादी कुमार ओटूची ब्राह्मण करत असतांती. वैरची लोक म्हणा तोगू लोक म्हणा तशी एक पंथा त्यांनी ये ऐहिक लोकातून आध्यात्मिक आकाशाक वतांती. ते वतान तांका एक विशेष सुख मेळता. विशेष सुख मेळताना त्यांनी लेखतांती हंग भारी चंदस्मो ये भगवंताले निलय वैकुंठ वैकुंठपुरी वैकुंठ निलय म्हणून तांका कळता. ते पुरा जण ते रापसल जण पुरा धवलेची रूप काही 4 हात तांका. अत्त आमका सनकादी कुमारान वैकुंठ चमकलेल दखून आमकाय वैकुंठाचे विवरण मेळता. आमका साक्षात वैकुंठ कन्नान पळयत. सनकादीन सांगचे हे वैकुंठ जण पुरा 4 हाताच काही. त्यांनी बोरनो भांगर गल्ला आणि ತಂಗಲೆ गळ्यान पुरा मालस आणि ತಂಗल तोंडांतू केदनाई दाबाल गुणगान जातस. गुणगान जाऊन पुरा जणे भारी प्रीतीरी परिशुद्ध सेवे करतस काही दवाले. सगळे कितली म्हणल्यारी ते सगळे विमानारी तंतंगल बैले ಒಟ್ಟು ಎಕಡೆ पुरा दावाल गुणगान सांगून भोंत सके. कशी कसले अभिलाषणी इच्छिदवर घेऊन नाही. इंद्रिय तृप्ती नत्तीले कसले इच्छी नत्तीले. भागवतान सांगला ये निमित्त अनिमित्तेन धर्मेण आराधयन हरिम म्हणून सांगला. ते वैकुंठ विवरण दिताना अनिमित्त निमित्तेन कसले निमित्तना दल्लेरी दावाल आराधन करत संती. ते हरीले आराधन करत संती. मगिरी ते वैकुंठांतू सुमार नमने वृक्षस काही फल पुष्पस काही. त्या फला वृक्षांत पुरा ये सीजन अंते ते सीजन अंते म्हणून अंगाच्या वरी पुरा सीजन अंती पुरा फल आंबो पणस पूर जातच काही. कितले जात की तितले फलच काही ते कृष्णाक दिवचेक. आणि ताजी सुत्तू ते मौमूसू कुरवाई पुरा शब्द करून दावाले गुणगान करून ताजी सुतू भोंतस काही. मगिरी हंग विवरण येत कसं म्हणल्यारी ते वैकुंठाचे अजे फुल्लाचे फुल्ला रूक भोरनस काही ते कसं सकड मंदार कुंद पुन्नग उत्पल मागिरी लिल्ली मोगारे पारिजात पुरे फुल्ल कितले जात काही तितले फॉर्म त्यांनी बाहेर सोडतस काही. हे नारायणाक कितेरी आम्ही फुल्लेल नारायण कितेरी म्हणून त्या नारायणा खुशी करची कितेरी ತಂಗೆಲ್ भक्ती ಸೇವೆ ತನ್ನಿ ते फुल्लून दाखयतस काही. जल्लेरी तांका ಗೊತ್ತशिल काही तुळसी मेन म्हणून सांगून तांका ते बरेला कसं म्हणल्यारी
तुळसिकाभरणेन तस्य मनसो बहुमानयंती म्हणून बरेला कृष्णळरी तुळसी देवीन तीन केलेलं सॅक्रिफाईस कृष्णा कितरी तंग गोत्तस ते देखून तिक भारी मर्यादित तशेला काही त्यांनी बहुमानयंती मनसो बहुमानयंती म्हणारी मनांत तिगल आराधन कोरनो हंक जललितली सेवे त्यांनी करत अशिला की ते प्रकार पक्षी कितले पक्षी काही ते वैकुंठांतो कोण सकड पार्वो चक्रवाक हंस मोरू कीरू पूरे नमन पक्षी एकाड वत्तान एकदम दवाले गुणगान करत असं काही गुणगान करत असताना तांका कळत काही या 4 सनकादी कुमारांक आम्ही वैकुंठ आयलंती म्हणून ते भागवतांत दिल्ला ये वैकुंठाचे वर्णन कोण ऐकना की ತಂಗೆಲೆ ಮತಿ ಮಳರಿ ಇಂಟೆಲಿಜೆನ್ಸ್ ಉಕತ अन्य विषय आणि विंगड गलीज काणी अंतो पुरा तंगेले मन चोरून गेलेले मात्र साध्य काही व्हेरी अनफॉर्च्युनेट त्यांनी सकड इतमळे तंगेले मन कुकता आणि अन्य विषयांतो चोरून गेला खंपून गेला मग्री दे अंग सांगत संती ते वैकुंठाचे विवरण दिताना कोण ये वैकुंठ विवरण ऐकून पुळकित जत की आणि रोमांच जत की कथनानुराग वैक्लव्य बाष्पकलया पुलकीकृतांगाः म्हणत संती तश्मळरी ये कथनंतू दवाले हे वैकुंठाचे विवरणाचे कथनंतू कोण अनुराग घेत की कोणाक रोमांच जतकी पुलकीकृतांग तंगले आंग रोमांच जतकी बाष्पकलया दोळे तुकून कोणाल दोळे उद्दा येत की आणि कोणाल श्वास भार जत की तंका देव उग्गी प्रमोशन दित के वैकुंठाक म्हणून अंग विवरण सांगला तशीची त्या विवरण करता त्यांनी मुखार वतांती हे सनकादी कुमार मुखार वताना तंका ते भारीच एक आनंद जतके तंगेला हृदयाक मनाक अंगाक पुरा आनंद जताना तंक कळत काही ये दवाले वैकुंठ दवाल निलय वैकुंठ निलय अंगा कुंटना म्हणून कळत काही त्यांना ते त्यांनी मुखारसून वत 7 बागेल असत काही 7 बागेला त्यांनी दांड हो 6 बागेला त्यांनी दांटून वता काही दांटून वताना 7 बागेल पावता काही 7 बागेल पावताना ते दोन्ही द्वारपालक रबले काही द्वारपालक भारी चंद काही पळोचेक आंग तंगेल जिग काही ते न म्हणे प्रभे ते अंगा तुकून उसळत काही तंगेले तितले चंद आहे काही गळेंतू इतके चंद माळ गल्ला मळरी तंगेले गळेच ते माल इतले पुरंबोळेत काही हत्तांतू ते न म्हणे भांगार तंगेले कसं ते किरीटावैरी ते न म्हणाचे रत्न खचित जल केला काही भारी चंद केला म्हणताना तंका भारी चंद आहे काही पळोचेक जलरी ये सनकादी कुमारान लाग्यताना त्यांनी तंगेल बोवी पुरेक एक नमने बिल्लो बाणश करता काही त्यांनी शिकोरून इथे आईलेंती म्हणून तंगेल तोंड पळीला कळत काही हन्नी आईल ते तंका खुश जायनी म्हणून आणि विवरणेस नांक एक नमने नांक खवळता काही मागेरी दोळ पुरा तांबडे जात काही तंगल कोप्पान टोटली तंक पळेतान कळत काही हन्नी आईले तंका खुश जायनी म्हणून चलरी हंक पाप मुग्ध मन केदनाई द्वंद्व कसलेना कुभावना ते देखून 7 बागेल काणू बित्तरिक्तान त्यांनी 2 जण द्वारपालक आडेताना हंका खुश जायना
तनी लगता के कौन ये द्वंद्व नतीले ये लोकांतू आडेवचे आमका हे सम नाही मो अंगा ये दवाल निलय अंतू कशी म्हणल्यार खंय कोण सकडते राप्त की आणि धावाक स्वारस्य कसले व्यत्यास ना स्वारस्य मध्यंत कोण ये द्वंद्व घेऊन येतस म्हणून तांक शिपळय ताकयतानी आणि हन्नी हंग रापूक फिटणे हंका हंग केद्न द्वंद्व नाकी हंक कशी द्वंद्व मना आयले की हंका आणि अंग राबू सोडून नज्ज हंका ऐक लोकांतू खै 3 नमने बाधत त्रिविध क्लेश हंक केद्नास की दुपद्रव दित की थई हंक पेटोक म्हणून तेच हंक बिफिटिंग प्लेस दंड दिव का हंका म्हणून तांका शाप दिवच्या बाहेर सरताना हे द्वारपालकांक कळत काही त्यांना त्यांनी तांगेल पायार पोवण सांगता काही आमगेल आता तुकून चूकी जाल्ले तुम्ही शाप दित संती जाल्यार एक कृपी तुम्ही आमगेल वयर कोरका आम्ही कशी जाल्यार वी आर गोइंग प्रोग्रेसिवली डाउनवर्ड्स अधपतन जात समका कळतमका आम्ही ऐहिक लोका वचन तोगू वतांती जाल्यारी एक वर कसं दिव का म्हणल्यार आमका केदनाय ते दावा विसोरचे नमने माये अटॅक जावचे नज म्हणून तुम्ही वर दिव का म्हणून तांगेला मागून घेता तशी तांका शाप दिताना कसं जात म्हणल्यार ते नारायण तगेले लक्ष्मी ಒಟ್ಟು ते ಎತ್ತ ಕೈ ಗರುಡ ವೇರ್ ಬೇಸುನು भारी चंद कೈ नारायण आता 2 श्लोकात नारायण वर्णन केला भारी चंद नारायणाले ते गळेचे मालो इतली चंद आणि इतली पोरंबोळ म्हणल्यार काही मत्त जावन आशिल्ले म्हणल्यार अमाल जावन आशिल्ले ते कुरवाई मागीर मोसू परताची सुत्तू गुंतस काही आणि दावाक एक श्रृंगार केला काही वैडूर्य माणिक्य वज्र पुराण मनेस काही दावाल किरीटांतू मागीर हाता कंकणांतूय तशीची भारी चंद काही ते दावाल रूप पळोवन तंग भारी आनंद जात काही फुडले कळत काही हे साक्षात नारायण कोणाले आम्ही आमगेले आनु ब्रह्माले तुकून आम्ही ऐकला की हे नारायण तोच हो साक्षात म्हणून तांका कळत काही नारायणाले हत्तांतू एक हातू गरुडा वैर दवरला काही गरुडाल गळे वैरी आणि एक हातांतू एक ताबरे लोटस फ्लवर घेऊन गुंडैतची राबला काही कृष्ण भारी चंद काही निळ तोंड काही नील लोटस दिसत काही तांका आणि ते दांत इतली चंद म्हणल्यार मोगारे कळ अरेंज करून दवरले वरी अस काही ते पळोवन तांका कळत काही साक्षात नारायण म्हणून कळत काही आम्ही इतली काळ योग केलेल पळय ताजे साक्षात्कार जाला आमका आमगेले योगाक सिद्धी जाला आमगेले योग साधनेचे हे फलिये साक्षात फलिये म्हणून तांका कळत काही तशीची नारायण ते येता नारायण येऊन त्यांनी ते सनकादि कुमार एक 5 श्लोकांतू दावाक ಹೊಗಳಿಸಿತಾಂತಿ कशी दावालाक त्यांनी मागून घेतांती हे भगवंता हे नारायण आम्ही आमगेले अन्नाले तुकून ऐकलेंती तू प्रत्येकलेले परम हृदयांतू परमात्मा जावन अस जाल्यारी तू तुगल दर्शन दिला आमका प्रत्येकले दर्शन दिना म्हणून आम्ही ऐकला आज आमका हे भाग्य मेळला दर्शन कितली चंद म्हणल्यार भगवंताले प्रत्येक त्यांनी सूक्ष्म जावन पळयता काय कितली म्हणल्यार ते गळेंतू भगवंताले कौस्तुभ मणी अस काय आणि दावाले ते येताना ते छत्र चामर पूर ಒಟ್ಟು ಸೇವೆ ಜತಸ್ಕೆ ತಂದನೀಚಿ ಮೂರ್ತಿವಂತ ತನ್ನಿ
ते वैकुंठांतू कसले जड म्हणणा पुराय चेतन ते देखून त्यांनी पूर सेवी करत सके ते दवाले हृदया वैरी श्री श्रीवत्स श्रीवत्स म्हळरी a set of white hairs curls of hair bunch of white hairs दवाले हृदया वैरी ते केसू दवाले हुबतच काही हलतच काही ते हलताना जेंटल ब्रीज येत काही लायक सान वार येताना ते छत्रा वैरी मुळांतू मोती लंबतच काही ते मोती हलत काही ते मोती हलताना दवे मोती पुनवे तेसू ಚಂದ್ರಾಲೆ ತುಕುನು ಅಮೃತ ಬಿಂದು ಒಳ್ಳೆಲವರಿ दिसतकय हे सनत कुमारक ते तसल नमुन्याचे अचिंत्य जावनशील ते दर्शन तू दिला दवा आमगेल वैरी कृप कोरनो हे दर्शन सकडा मेळना म्हणून त्यांनी सांगतांती 5 श्लोकांतू त्यांनी दवा होगळसितांती नेक्स्ट श्लोक सांगतांती दवा ये तुगेले दर्शन मेळका म्हणजल्यारी कोण ಪರಿಶುದ್ಧ ಜಲ್ಲ ಭಕ್ತಿ ಸೇವೆ ಕೋರ್ನು ತಂಗಲ್ ಅಂತರಂಗ ಕೊಣಾಲೆ ಕ್ಲಿಯರ್ ಜಲ್ಲ ತನ್ನಿ ತಂಕ ಮಾತ್ರ ಪೊಳಚ ಸಾಧ್ಯ म्हणून सनकादी कुमार दावा होगळसितांती अंतरंग कोणाला क्लीन जल्ला तंक मात्र तुगेल दर्शन जावचे मागिरी सांगतांती त्यांनी कोण इंटेलिजंट आणि एक्सपर्ट त्यांनी इतर विषयांतू टाइम वेस्ट करनतिले तुगेले काणी आणि तुगेले लीले सांगूक आणि ऐकूचक हंतूच त्यांनी टाइम स्पेंड करतांती तंक अन्य कस बेनिडिक्शन दिलरी कस वर दिलरी तंक नक्का स्वर्गापवर्ग नरकेश्वपि तुल्यार्थ समदर्शिनः नारायण परा सर्वे ये नारायण प्रति तंगेला हार्ट एंड सोल म्हण कोण लेक्तकी तंका विंगड कंचेंतू इंटरेस्ट ना खाली एक दवाला लीला ऐकूचेंत मात्र त्यांनी इंटेलिजंट म्हणून सनकादी कुमार सांगतात की आणि 4 श्लोकांत त्यांनी सांगतात कसं म्हणल्यारी दवा आमका हे तुगेले रूप पळोवन अत्यंत आनंद जाला ते देखून आणि आमका खंय नरकांत जल्ल्यारी वाड नाही आमका जल्म मेळ्ळ्यारी वाड नाही एक कसं म्हणल्यारी आमगेले हृदय आणि मन केदनाय सदय तुगेल वेरी ते तुगेल चरण कमला वेरी दवरूक आमका तू कृपी कोरका म्हणून मागून घेतांती ते आमका आणि अन्य कसं मागचे म्हळ्यार त्यांनी आमगेले उत्तर केदनाय चंद जावका दवा म्हणून त्यांनी सनकादी कुमार मागून घेतांती इथे म्हळ्यार उत्तर चंद केदन जावचे तुळसी झाडार असल्या चंद नाही काही तुळसी केदनाय मुळा असल्यार चंद काही ते प्रकार आमगेले उत्तरांतू केदनाय तुगेले नाम स्मरण तुगेल काणी तुगेल कीर्ती तुगेल स्तुती सांगूक आमगेले उत्तर जावका दवा म्हणून तशी ते प्रकार आमगेल उत्तर चंद कोरका म्हणून त्यांनी मागून घेतांती आणि त्यांनी सांगतांती हे हंगा आम कुडगासेत कसं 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 येवका म्हणल्यारी नंद महाराजाल प्रार्थने नंद महाराजान कृष्णाक ते सूर्यग्रहणा वेळारी हेची मागून घेतिले कर्मभिर भ्राम्यमाणानां यत्र क्वापीश्वरेच्छया मंगलाचरितेर्धाने रतिहीन कृष्ण ईश्वरे मंगलाचरितेर्धाने कसं धान कसं मंगल कर्म कोरणे आमका अनेक जन्म मेळो पुरो जाल्यारी भीना दवा आम अनेक जन्म घेवचेक म्हाका कसं जावका कर्मबीर भ्राम्यमाणानां आमगे कर्म प्रकार आमका खंयचे लोकांतू भ्रमण कोरका जाताले जाल्यारी एकच कसं म्हणल्यारी तुगेल वैरी रती तुगेल वैरी प्रीती केदनाकय नाश जावचे नज दवा म्हणून नंद महाराजान कृष्णा लागी स्ವಂತ पुता लागी
अण्णान मागून घेतलेलं असं तेच प्रार्थना पळंगा सनकादी कुमार ತಂಗೆಲೆ अज्जाले मागून घेत संती कृष्णाला नारायणाला गी आणि त्यांनी कडेर सांगता कसं म्हणलं री तू दवा आमगेल वेरी विशेष कृप दाखयला आमगेले एदोर प्रत्यक्ष जावनो साधारण जन सुलभ ना म्हणून सांगून त्यांनी ते 5 श्लोकांतो भारी चंद कोरनो आणि आमका भारी मना तृप्ती झाला म्हणून सांगून ते स्तुती एंड कोरनो भारी चंद कोरनो ते स्तुती करतांती ये अंगा अनेक एक प्रश्न आम्ही येवचे पूर आमगेल मन आणतो कसं म्हणलं री दावाले द्वार आणतो एक भक्ताकनी द्वारपालकाक चिके उतर जाताना दावाक कळली म्हणसवे आमगेले घराचे गेटा बाहेर रब्बून कोणे आईल जणांनी आणि वॉचमॅन कोणे उतर जाताना आमक कळला मे तशीची येवी नारायणाक कळला कशी म्हणल्यारी हंगा भगवंतू सांगता हंग भागवतान सांगला एतत् पुरेव निर्दिष्टं रमया क्रुद्धया यदा पुरापवारिता द्वारी विशंती मयुपारते म्हणल्यारी ये पूड पंत जल्लेले एक लक्ष्मीले संदर्भ जल्लेले एक कार्य अंतू तुकुनो ये निर्दिष्ट जावनशिले जाऊचेक इति म्हणल्यारी सनकादी कुमार आमगेला तुकून कसले चूकी जलेर दवा आमक माक कोरका आम गोत नतील तंक शाप दिवन गेल्ले म्हणून सांगताना भगवंत सांगता ना ये पूर्व निर्दिष्ट जावनशिले इथे म्हणल्यारी एक पंत भगवंताले मोगाची लक्ष्मी तिगेल बघता अनुग्रह करूक बाहेर वचून अपास घरा येताना तई द्वारपालकरा बोनस्तांत नमे लक्ष्मीना बत्ताना विष्णूना संगीले द्वारपालकाक कोणे आयल्यारी भितर सोणुका म्हाका चिके विश्राम कोरका म्हण हानी बाहेर रब्बून असताना दावान विश्राम करताना लक्ष्मी तिगेले भोवन पुरा येत्तान तांनी आड धरतांती भितर वचून देव सोना विश्राम करता म्हणून तर ती सांगता ते कोणाक तू मेगेल गुर्त नावे हांव कोण गोत नावे तुमका म्हणताना ते सकड दावान आमगेला सांगनी आमगेला गी दावान सांगेल कसं म्हणल्यारी आपण विश्रामा वत्ता कोण आयल्यारी भितर सोणुकांती म्हणून सांगला तशी ते लक्ष्मीक बाहेर राखून बसका जाता तिगेले घरा बाहेर राखून बसका जाता त्यांना कसं जात म्हळ्यारी राखून बैसून दबाल विश्राम जाऊन घरा भितर येताना ती सांगता आपणाले यजमाना लगी पळेल वे आजी मक्क जल्लेले आमगेले द्वारपालकू मिगे आमगेल घरा भितर येवचे का मक्क सोणी ते देखून मक भारी बेजार जाला विषयांतो तुम्ही ते द्वारपालक उचित दंड देऊ का म्हणून सांगता त्यांना विष्णू सांगता वै त्यांनी केलेले सम नाही जाल्यारी आत्त दंड दिले रे पाय लोकांक पुरा सुद्धी जाताले विष्णून तागेले लक्ष्मीले उत्तर ऐकून बायले उत्तर ऐकून द्वारपालकांक दंड दिले म्हणून ऐकून घेवका जाताले ते देखून संदर्भ येताना कसं म्हळ्यारी संदर्भ येताना हांव तांकां एक वैष्णवा दवरन वैष्णवाक हांव भक्तांक केन्नाय तांकां हांव कसले क्लेश दिवचे सोणा कोणाकय म्हूण सांगून कोणेय जेवतो हांग दावान सांगला कसं म्हळ्यारी यस्यामृतमलय श्रवणा वगाः सद्यः पुनाचि जगदाशपजात् विकुण्ठः सोऽहं भवद्य उपलब्ध सुतीर्थ कीर्ति चिन्त्यां स्वबाहुमपि वह प्रतिकूल वृत्तिः चिन्त्यां स्वबाहुमपि वह प्रतिकूल वृत्तिं
कोण ते मिगेले भक्तांक प्रतिकूल जावन कसले वृत्ती केल्ले ते कोणीय जावो स्वभावमपि मिगेले हात जावो ते चिंध्या माम घट्ट करता म्हूण दावान सांगेल तितले प्रीती तक्का दगल भक्त म्हणल्यारी अंतू आम्ही अंदाज करून घेवेत आणि मुखार कसले सांगच्या गतीना देव कितके भक्त वत्सल म्हणून आम्ही अंदाज करून घेवेत ते देखून ते भक्ताक निमित्त कोरून ते लक्ष्मीक तेसू बाहेर रब्बयलेले देखून भक्तांक हे केलेले देखून तो सैसना तांका तो वचुका म्हण सांगता आणि अनेक कसं म्हणल्यार हे द्वारपालकांकय गोत्तस ते सनकादी कुमार शाप दितसंती म्हणून ब्रह्म शाप इतले वाड कसले नाकय हे काणी आम्ही दशम स्कंदांतू 82 नंबर अध्यायांतू आमका नृगाल काणी आम्ही ऐकून असो पुरो ते नृग एक सोकणी जाता बायंतू चेंडू पडताना ते कौरवान पुरा कृष्णांक अप्पोचे पांडवान आणि कौरवान खेळत असताना गार्डनांतू ते एक ओड सोकणी जावन असतो त्या सोकणीक कृष्णान आपळल कुडले तो एक गंधर्व जाता त्यांना कृष्णान ताका निमगोचे अस तू कोण म्हणून त्यांना ताणे भारी अहंकारान सांगो अस मृगो नाम नरेंद्रोहम आम मृग नाम म्हणलेक रायो कोण तू म्हणताना तिथलं अहंकार तका ताण कसं सांगची म्हणल्यारी यावत्य हसिकता भूमीर यावत्यो दिवितारकाः यावत्यो वर्षधाराश्च तावा तीरथ ददास्मगाः म्हणून हांव कोण म्हणून गोत नावे लोकांतू भूंतू कितले रामस म्हणून लाकोर येत कितले नक्षत्रस म्हणून आकाशांत लाकोर येत कितले पावसू कितले ड्रॉप्स बिंदू पावसाच पडतो म्हणून लाकोर येत जाल्यारी हांव धान दिलेले गायी कितले म्हणून कोणाचे मितनी लाकोर साधिना म्हणून तितले अहंकार आशिल्ले रायो ताका शाप मेळता ते काणी अस त्या काणी सांगू कत वेळ ना ते देखून हालाहल विषाक जाल्यारी प्रतिक्रियस ब्राह्मणाल शापाक प्रतिविधिना म्हणून त्यांनी ते रायान ते सांगिल असता ते ब्राह्मणाल शाप मेल त्यांनी तेसू ते रायू सोकणी जाल्लेले ओड एक ते देखून हे द्वारपालकाक भारी भय जाता ते ब्राह्मणाला शाप जाताना त्यांना देव विष्णू तांका सांगता तू भिव नकांती तुम्ही केलेले चुकीक तुम्ही तो वतांती जाल्यार हांव तुमगेलो टोक्यात नाय आस आणि तुमका मेगेले स्मरण केन्नाय आसता हांव खंडीत तुमका जाल्यार इतलो की कृप करता सांगून तांका आशीर्वाद दिवन तांका आशीर्वाद दिवन देव तांगेले भितरी अंतपुरा वता ते वैकुंठांतू तशी आजी आम्ही हे सनकादी कुमारांगेले काणी चंद करून ऐकलेलेस हे प्रकारे ऐकलेले आमका दावाल वर्णन ऐकूचे मेळ्ळे तांगेल काणये ಒಟ್ಟು मागीर वैकुंठ वर्णन आमका ऐकूचे मेळ्ळे मागीर सत्संग महिमे आमका ऐकूचे मेळ्ळे चॅन्टिंग हरी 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 म्हणून दावाल नाव केन्नाय काडका आमका प्रभुपादान महामंत्र दिला ते चॅन्टिंगाचे महिम आमका कळलेले आस ते सकड कोळ्ळो आमगेले अंतरंग आम्ही शुद्धी करून घेवका हे अंतरंग शुद्धी जाताना आमका आमगेल ಒಟ್ಟು आशिल्ले जनाले बांधव्य आमगेल ಒಟ್ಟು आशिल्ले जनाले ते संबंध कितले मट्ट आळ जावन दवरका उद्देश कसं आमगेले हायर पर्पस आसा जीवनाचे आमगेले ते जीवना अर्थ आमगेले ते जीवनाचे उद्देश आणि ते सार्थक करचे आमगेले ते एक हायर पर्पस सार्थक करचे
तसं वाट म्हणून आमगे कळल्यानंतर आमका उग्गी ते आमगे ते हायर परस्पस आमका मेलता म्हणलेले आमगे प्रभुपादान सांगितलं ते प्रकार आम्ही आजी भक्तांगेल काणी ऐकला आमगेले ते जीवनाचे परमोन्नत उद्देश आमका खंडितची साधुसियत म्हणून हांव लेखतास हे मिगेले आयचे सत्संगांतू कसले पुणी वतनतिले कोणाक मना दुखला म्हणजे रे कसले सांगतान जेव ते मिगेल दोष म्हणून लेखून घेऊन अन्यथा कसं चांग तुमक मेळला की हे पुरा मिगेल गुरु महाराजाले आणि श्रीला प्रभुपादाले आशीर्वाद म्हणून तुम्ही लेखून घेऊ का अशी सांगून अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा।